व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉनची घंटा आहे तीही दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल मी व्हिडिओ कधी अपलोड केलेला आहे। नमस्कार मंडळी, लक्ष्मीज रांगोळी अँड आर्ट्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे। छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळ आलेली आहे, त्यासाठी छानशी रांगोळी। आता मी किल्ल्याची तटबंदी काढून घेत आहे। झेंडा काढण्यासाठी सरळ रेषा पट्टीच्या सहाय्याने करून घेत आहे। तसेच सूर्यासाठी गोल मार्क केलाय झाकणाच्या सहाय्याने। व्हिडिओ नुसते पाहताय तुम्ही, लाईक शेअर सबस्क्राईब कधी करणार आहात? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।